Dear students, I am Dr. Rajiv Sapne. This is lecture number 12 of chapter 4, standard 9 mathematics, part 1. I appeal all of you to subscribe this channel, Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre, and take advantage of all these lectures. So we are working on the chapter ratio and proportion, and now we are in a position to solve to understand some new concepts, and one of those is continued proportion. Continued proportion. What is this continued proportion? Actually, this is proportion, that means ratio. So suppose I take the two ratios, say 4:12, and second ratio is 12:36. Now here what happens? This is same 4/12 and this is 12/36. Both are equal to 1/3. So these two ratios are same. So it is something like this: A upon B is equal to C upon D. But here important is B and C are equal. म्हणजे पहिल्या रेशोचा पहिला जो रेशो आहे त्याचा सक्सेसर म्हणजे 12 सेकंड टर्म आणि दुसऱ्या रेशोची पहिली टर्म हे जेव्हा इक्वल असतील त्यावेळी हे जे तीन नंबर्स आहेत 4, 12 आणि 36 हे कंटिन्यूड प्रपोर्शनमध्ये आहेत असं आपण म्हणतो. सो हियर व्हॉट हॅपन्स, consider first ratio 4/12. What is second term here? 12. Second term म्हणजेच डिनॉमिनेटर. सेकंड टर्म इज 12. त्याला दुसरं नाव काय आहे? सक्सेसर. आणि दुसरा जो रेशो आहे 12/36 त्याच्यामध्ये फर्स्ट टर्म 12 आहे. फर्स्ट टर्म इज 12. Okay, that means predecessor. That is called what? Predecessor. T12 आहे. त्याच्यामुळे काय झालं, इथली ही टर्म म्हणजे पहिल्या रेशोचा डिनॉमिनेटर आणि दुसऱ्या रेशोचा न्यूमरेटर म्हणजे सेकंड टर्म ऑफ फर्स्ट रेशो अँड फर्स्ट टर्म ऑफ सेकंड रेशो आर आयडेंटिकल. आणि दोन्ही रेशो सेम आहे. म्हणजे नुसतं सेम असून नाही चालणार. समजा हे असं झालं 4/5 अँड सेकंड रेशो इज 5/25. तर मग इथे पण असंच दिसतंय तुम्हाला, पहिल्या रेशोचा डिनॉमिनेटर आणि दुसऱ्या रेशोचा न्यूमरेटर सेम आहे पण रेशो सेम नाही आहेत. 4/5 इज ॲक्च्युअली 0.80 and this is 5/25 म्हणजे 1/5 म्हणजे 0.20. सो दे आर नॉट इक्वल. रेशो इक्वल असणं ही तर महत्त्वाची कंडिशन आहे. रेशो इक्वल पाहिजे म्हणजे A/B आणि दुसरा जो रेशो आहे B/C त्याच्यामध्ये व्हॉट एव्हर इज द फ्रॅक्शन A/B इज सेम ॲज फ्रॅक्शन B/C. इन दॅट सेन्स द थ्री व्हॅल्यूज ABC आर इन कंटिन्यूड प्रपोर्शन. लक्षात घ्या. आता ह्याच्यामध्ये काय होणार, आय विल एनलार्ज द स्क्रीन. ह्याच्यामध्ये काय होणार, तुम्ही असं लिहिणार A, B and C are in continued proportion if A/B is same as B/C. What does it mean? If you cross multiply, it means B² is equal to AC. त्यामुळे तीन नंबर्स ज्यावेळी कंटिन्यूड प्रपोर्शनमध्ये असतात काय रूल मिळतो याच्यातून बघा. सो इफ थ्री नंबर्स आर इन कंटिन्यूड प्रपोर्शन
if three numbers are in continued proportion, then three numbers, say ABC, three numbers ABC are in continued proportion, then B square is equal to AC. आणि हा जो B नंबर आहे इज कॉल्ड जॉमेट्रिक मीन, इज कॉल्ड जॉमेट्रिक मीन ऑफ A and C. म्हणजेच बघा 2 and say 4 and 8, if you take these three numbers, what does this imply? Here we can say, here middle termचा square 4 square is product of first and last term 2 into 8. So 4 is, so what I can say, I will erase this part. So 4 is, so here I can say 4 is geometric mean of 2 and 8. Geometric mean is in short written as GM, 2 and 8. Many examples we can find. Suppose I take numbers 3, 6 and 9. Now here what happens is 6 square here, so we should say consider three numbers 3, 6, 9. Here 6 square is what? 6 square is 36. It is not equal to product of first and last 3 and 9. So 3, 6, 9 are not in continued proportion. So I hope you understood what is continued proportion. There should be three numbers first, आणि ते तीन नंबर्स कंटिन्यूड प्रपोर्शनमध्ये कधी असतील तर पहिल्या दोन टर्म्सचा रेशो आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या टर्मचा रेशो हे सेम असले पाहिजे. आणि मग त्याचाच अर्थ काय की पहिल्या रेशोचा डिनॉमिनेटर, रेशो म्हणजे ए अपॉन बी टाईप ना, म्हणजे ए हा न्यूमरेटर, बी हा डिनॉमिनेटर, आणि दुसरा जो रेशो आहे त्याचा न्यूमरेटर, हे दोन गोष्टी सेम पाहिजेत आणि ते दोन्ही रेशो सेम पाहिजे. म्हणजे ए अपॉन बी मस्ट बी इक्वल टू बी अपॉन सी, दॅट इज फर्स्ट थिंग. रेशो वेगवेगळे असतील तर हा विषयच उद्भवत नाही, रेशो सेम पाहिजे. आणि पहिल्या रेशोचा छेदमस्थानी जी संख्या आहे ती आणि दुसऱ्या रेशोच्या अंशस्थानी जी संख्या आहे ती सेम हवी. तर आपण काय म्हणणार की हे जे तीन नंबर्स आहेत ते कंटिन्यूड प्रपोर्शनमध्ये आहेत. सो ए अपॉन बी इज इक्वल टू बी अपॉन सी, दॅट इज फर्स्ट व्हेरी इम्पॉर्टंट कंडिशन. आणि मग तो पहिल्या रेशोचा सक्सेसर आणि दुसऱ्या रेशोचा प्रिडिसेसर हे सेम पाहिजेत. मग आपण म्हणणार की ते तीन टर्म्स जे आहेत ए बी सी त्या कंटिन्यूड प्रपोर्शनमध्ये आहेत. आणि ज्यावेळी त्या कंटिन्यूड प्रपोर्शनमध्ये असतात, ए बी सी समजा तीन कंटिन्यूड प्रपोर्शनमध्ये आहेत, तर मधलं जे पद आहे बी त्याचा वर्ग म्हणजेच पहिलं आणि तिसरं पद यांचा गुणाकार. म्हणजे थोडक्यात काय मॅथमॅटिकली कसं लिहिणार आपण, बी स्क्वेअर इज इक्वल टू ए सी. आणि त्या बीला मग काय म्हणतात, जॉमेट्रिक मीन ऑफ ए अँड सी. सो दिस इज व्हॉट वी हॅव टू अंडरस्टँड. कंटिन्यूड प्रपोर्शन म्हणजे काय हा विषय इथे आपण डिस्कस केला. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे की दोन्ही रेशो इक्वल असले पाहिजेत, ते तर महत्त्वाचं आहे. इफ टू रेशोज आर नॉट इक्वल देन दो थ्री टर्म्स मे नॉट बी ऑर आर नॉट इन कंटिन्यूड प्रपोर्शन. सो बी हा जो आहे त्यातला तो जॉमेट्रिक प्रोग्रेशनमध्ये आहे. आणि हे कंटिन्यूड प्रपोर्शन जनरलाइज करता येईल आपणाला. सो जनरलाइज द आयडिया ऑफ कंटिन्यूड प्रपोर्शन. सी पी लिहितो मी कंटिन्यूड प्रपोर्शन. म्हणजे आत्ता कसं झालं, आपण काय म्हटलं, ए अपॉन बी सेम ॲज बी अपॉन सी, बट दॅट कॅन बी कंटिन्यूड. म्हणजेच ए अपॉन बी इज सेम ॲज बी अपॉन सी is same as C upon D is same as D upon E, etc. It is same as E upon F. So here all these terms A, B, C, D, E, F
कशा आहेत म्हणणार आपण, आर इन कंटिन्यूड प्रपोर्शन, CP फॉर कंटिन्यूड प्रपोर्शन. ओके, सो पॉज, रिव्ह्यू अँड प्रोसीड. So I have explained you the idea of continued proportional, what is mean proportional or what is geometric mean. Mean proportional is also called as a geometric mean, or other way around we can say geometric mean is also sometimes termed as mean proportion. Both the terms mean the same. So this is what we want to learn in continued proportion basically. Okay, so now suppose you are asked to find geometric mean of the two numbers, say A and B. मग त्याचा फॉर्म्युला काय होईल, समजा G हा जॉमेट्रिक मीन आहे. जॉमेट्रिक मीन ह्या म्हणजे जॉमेट्रिक या शब्दाचं स्पेलिंग G ने सुरू होतं, म्हणून ते जॉमेट्रिक मीनला G ने दर्शवलं जातं. त्यामुळे दोन नंबर्स समजा मला दिले गेले A अँड B, देन व्हॉट इज देअर जॉमेट्रिक मीन. मग समजा जॉमेट्रिक मीन G आहे. सी लक्षात घ्या, त्याचा फॉर्म्युला कसा डेव्हलप होणार. इफ G is capital G is geometric mean, I will write it in short, GM, geometric mean of A and B. What does it mean? Mean हा दोघांच्या मध्ये पाहिजे. Mean म्हणजे आता साध्या भाषेमध्ये आपण ॲडिशन हे ऑपरेशन जर असेल तर मीन म्हणजेच काय, सरासरी. दोन नंबरची सरासरी ही त्या नंबर्सपेक्षा लहान किंवा मोठी नसते, त्यांच्यामध्ये असते. बघा 10 आणि 20ची सरासरी काय येणार, 15. सरासरी कशी काढतो आपण, ॲडिशन करून किती नंबर्स आहेत त्याने भागतो. 10 आणि 20 म्हणजे दोनच नंबर्स आहेत. वी विल ॲड 10 अँड 20 डिवाइड बाय 2, सो यू गेट 15. सी इट इज इन बिटवीन 10 अँड 20. कुठल्याही दोन गोष्टींची सरासरी ही त्या दोन नंबर्सच्या मध्ये असणार. आणि इथे प्रॉडक्ट हे ऑपरेशन आहे. तिथे कसं A+B/2 होतं, इथे रूट AB आहे. पण ते रूट AB सुद्धा बघा ना, तुम्ही दोन नंबर्स घ्या, समजा 4 आणि 16 घेतलं, त्यांचा गुणाकार किती होतो, 64. त्याचं वर्गमूळ किती, 8. मग ते 4 आणि 16च्या मध्ये आहे. सो मीन ऑलवेज लाईज बिटवीन द टू नंबर्स. सो म्हणून आपण काय म्हणणार, A, सो A देन G आणि B आर इन जॉमेट्री, आर इन कंटिन्यूड प्रपोर्शन, आर इन कंटिन्यूड प्रपोर्शन. दॅट मीन्स व्हॉट, A/G इज सेम ॲज G/B. म्हणून व्हॉट डज दॅट इम्प्लाय, क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं की G² इज इक्वल टू A इंटू B, म्हणजे G काय होणार, रूट ऑफ AB. सो दिस इज द फॉर्म्युला फॉर जॉमेट्रिक मीन. दोन नंबर्सचा जॉमेट्रिक मीन म्हणजे त्यांचा गुणाकार आणि त्या गुणाकाराचं वर्गमूळ. म्हणजे 4 आणि 16चा जॉमेट्रिक मीन काय होणार, वर्गमुळात 4 गुणिले 16, म्हणजेच तो किती होणार, वर्गमुळात 64, म्हणजेच 8. बघा तो 8 हा 4 आणि 16च्या मधला नंबर आहे. मीन कॅन नेव्हर बी ग्रेटर दॅन द टू नंबर्स ऑर स्मॉलर दॅन द टू नंबर्स. इट विल बी बिटवीन दोज टू नंबर्स. मग तो जॉमेट्रिक मीन असू दे, ॲरिथमॅटिक मीन म्हणजेच सरासरी. सरासरी आपण 5वी-6वी पासून शिकतात. सरासरी काढताना काय करतो आपण, त्या सर्व नंबर्सचं ॲडिशन करतो आणि जितके नंबर्स आहेत त्याने भागतो. समजा 5 नंबर्सची सरासरी काढायची आहे, ॲडिशन ऑपरेशन, तर आपण काय करतो, त्या 5ही नंबरची बेरीज करून त्याला 5ने भागतो. ती जी सरासरी येते ती त्यातला जो सर्वात लहान नंबर असतो आणि सर्वात मोठा नंबर असतो यांच्यामध्ये असते. त्याच्याहून मोठी आणि त्याच्याहून लहान असू नाही शकत ती. त्यामुळे तसंच जॉमेट्रिक मीनच्या बाबतीमध्ये आहे. तर या गोष्टी ऑब्झर्व करा. ठीक आहे. मग आता थोडक्यात काय, तुम्हाला एक फॉर्म्युला मिळाला. व्हॉट इज दॅट फॉर्म्युला, इफ टू नंबर्स आर गिवन, व्हॉट इज देअर जॉमेट्रिक मीन, अँड दॅट जॉमेट्रिक मीन इज, इफ द टू नंबर्स आर A and B, the geometric mean is root of AB. Now you can solve some problems. बघा त्यांनी काय विचारलं आहे तुम्हाला, इफ x is the geometric mean of 25 and 4, find the value of x. तोंडी करता येईल तुम्हाला. जॉमेट्रिक मीन कशाचा काढायचा आहे, 25 आणि 4चा. म्हणजेच काय करायचं, 25 आणि 4चा गुणाकार करा, किती झाला, 100. त्याचं वर्गमूळ घ्या, 10. आता तुम्हाला नेमकं असं आठवेल की 100चं वर्गमूळ 10 किंवा -10 असतं. -10 जर तुम्ही लिहिलं ते थिओरिटिकली बरोबर आहे, पण 25 आणि 4च्या मध्ये आहे का -10, नाही. आपण आत्ता काय म्हटलं, जॉमेट्रिक मीन असो अथवा ॲरिथमॅटिक मीन असो, ते ज्या दोन नंबर्सचा तुम्ही काढताय त्याच्यामध्ये असतो तो नंबर. मग 25 आणि 4च्या मध्ये -10 नाहीच आहे ना, पण 10 आहे. सो
जॉमेट्रिक मीन तुम्ही काय म्हणणार 10. तेव्हा ते अगदी सोपं आहे, म्हणजे यू कॅन इझिली कॅल्क्युलेट दॅट. जस्ट टेक दोज 2 नंबर्स, त्यांचा गुणाकार घ्या आणि त्या गुणाकाराचं वर्गमूळ घ्या की तुम्हाला ते काम झालं तुमचं. ठीक आहे. आता पुढचा प्रॉब्लेम बघा. 4a² सी व्हॉट इज गिवन. 4a² देन 8ab² आणि थर्ड टर्म इज p are in continued proportion. Then find the value of p. What is p? That is asked. आता 3 नंबर्स ABC ज्यावेळी कंटिन्यूड प्रपोर्शनमध्ये असतात त्यावेळी आपला रूल काय आहे, तर A/B इज सेम ॲज B/C, राईट. सो आपण तो रूल आधी लिहूया. इफ ABC सोल्युशन, आता इथे ओके, सो इफ ABC are in continued proportion, then what do you know, A/B is same as B/C, or in other words, or B² is equal to AC. मधल्या पदाचा वर्ग म्हणजेच पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार. तो रूल इथे वापरूया आपण. सो ॲज 4a²b, 8ab² and p are in continued proportion, what you get, b² म्हणजे मधल्या पदाचा वर्ग म्हणजे 8ab² याचा स्क्वेअर, इट इज इक्वल टू 4a²b इंटू p. आता 8ab² स्क्वेअर काय होणार, 64 a², b² स्क्वेअर म्हणजे बीचा चौथा घातांक भागिले 4a²b, 4a²b. ओके, दिस विल बी इक्वल टू p. मग इथला a² स्ट्रेटवे कॅन्सल होईल. 64 भागिले 4 म्हणजे 16 झालं ते. आणि इथे हा b⁴ आहे. b⁴ b ने डिवाइड करताय. तर b⁴ म्हणजे त्याचा बेस b आहे. b⁴ हे बेस b आहे. बेस समान असेल त्यावेळी भागाकार म्हणजे घातांकांची वजाबाकी. त्यामुळे हे तुम्हाला इथे काय मिळालं, 16b³. सो p इज इक्वल टू 16b⁵. दिस इज द आन्सर. p इज इक्वल टू 16b³. सो दिस इज द प्रॉब्लेम डिपेंडिंग ऑन व्हॉट, 3 numbers are in continued proportion. ठीक है. Now come to the next problem. See what is asked. Which number should be subtracted from 7, 12 and 18? I will do just the problem. It is written there. The answer is also given, but I will explain. 7, 12 and 18. These are the 3 numbers. And what they have asked is which number should be subtracted from these such that resultant numbers are in continued proportion. ह्याच्यामधून काय वजा मला करायला पाहिजे, हे आत्ता बघा. 7/12 आणि 12/18. समजा आत्ता हे 3 नंबर्स जे आहेत ते कसे आहेत, 7/12 पहिल्या दोघांचा रेशो, दुसऱ्याचा आहे 12/18. पण 12/18 म्हणजेच काय, 6 दुणे 12, 6 त्रिक 18. हे 2/3 आहे. पण हे 2/3 आहे, बरोबर आहे. म्हणजे हा पार्ट 2/3 आहे. हे पण 2/3 नाही आहेत ना. सो हे नंबर स्वतः आता कंटिन्यूड प्रपोर्शनमध्ये नाही आहेत. कंटिन्यूड प्रपोर्शनसाठी काय व्हायला पाहिजे, मधल्या पदाचा वर्ग बघा, ते सुद्धा चेक करा. 12चा वर्ग आणि 7 गुणिले 18 यांचा गुणाकार. 18 आणि 7चा गुणाकार किती, 18 7 126 आणि 12 वर्ग म्हणजे 144. सो 144 इज नॉट इक्वल टू, आर दे इक्वल, तर आन्सर विल नॉट इक्वल टू. कारण काय, 18 गुणिले 7 126 आणि लेफ्ट हँड साईड आहे 144, नॉट इक्वल. सो गिव्हन नंबर्स आर नॉट इन कंटिन्यूड प्रपोर्शन. गिव्हन नंबर्स आर नॉट इन कंटिन्यूड प्रपोर्शन. So now what they have asked is what should be subtracted.
So we should say let x be subtracted from 7, 12 and 18 so that numbers are in continued proportion. So when you subtract 7, you get 7 minus x, 12 minus x and 18 minus x. Now so we can say that is 7 minus x, 12 minus x, 18 minus x are in continued proportion. What does it mean? मधल्या पदाचा वर्ग, so 12 वजा x चा वर्ग, so that implies 12 वजा x कंसाचा वर्ग बरोबर 7 minus x into 18 minus x. Now we should calculate all this. Let us check. 12 minus x चा वर्ग काय होईल? त्याच्यासाठी तुम्हाला a minus b कंसाचा वर्ग हे सूत्र माहिती पाहिजे. It is always very simple. a squared minus 2ab plus b square. If you don't know, this is the formula. Now here it will be 144 minus 24x and plus x square. And on this side it is 7 into 18 is 126. 7 and minus x, so minus 7x. Minus x and 18 म्हणजे minus 18x and plus x square. So that means what? It is 144 minus 24x plus x square, and on this side you have हे 126 वजा 18 आणि वजा 17 7 म्हणजे वजा 25, so 126 minus 25x आणि plus x square. So from both sides you can remove x square. What you do is this minus 24 minus 25x left hand side ला आणा, म्हणजेच minus 24x plus 25x, and on this side you have 126 minus 144, right? 126 minus 144. So what you get is 25x वजा 24x म्हणजे x आणि हे वजा 18. So what we should subtract is minus 18. See whether the answer is right. Minus 18. बघा तुम्ही व्हेरीफाय करा ना, व्हेरीफाय करा तुम्हाला काय नंबर्स. सो व्हॉट वी शुड फायनली से, सो minus 18 should be subtracted, should be subtracted so that 7, 12 and 18 will be in continued proportion. आणि चेक करा 7 मधून मी वजा 18 वजा केले तर ते 25 होणार. 12 मधून वजा 18 वजा केले तर 12 अधिक 18 म्हणजे 30 होणार. आणि 18 मधून वजा 18 वजा केले की ते अधिक होणार 36. मग 36 आणि 25 चा गुणाकार बघा, 25 गुणिले 36 हे 900 आहे आणि 30 चा वर्ग पण 900 आहे. सो मधल्या पदाचा वर्ग आणि पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार सेम आहे. That is why the new numbers that you have got, they are in continued proportion, right? So this is what we wanted to show here. की कुठला नंबर वजा केल्यानंतर हे नंबर्स कंटिन्यूड प्रपोर्शन मध्ये येतील. The answer is minus 18. So I hope you understand whatever is discussed. Pause, review and proceed. Okay, so we will stop at this moment in this lecture. We will continue in the next lecture. Till then, bye. Have a nice day.